चिवणी पहिल्या पावसात येणारा मासा जिवंत असतो आणि नॉर्मली बाहेर असा वाटेवर मिळतो. साफ करायला थोडंसं कठीण आहे, 3 काटे असतात. आपण साफ कसा करायचा तेही बघू. चिवणी आता आपण हिला साफ कसं करायचं, साफ करायची अगदी पद्धत तशी सोपी आहे. 3 काटे असतात आणि ते खूप विषारी असतात, त्यामुळे जपून हिला साफ करावं लागतं. थोडी बुळबुळीत असते ही, थोडी नाही बऱ्यापैकी. त्यामुळे आपण ना पहिलं मीठ लावून 1-2-3 पाण्याने तिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा बुळबुळीतपणा कमी होतो. तर मी पहिलं स्वच्छ नाजूक हाताने धुवायचं, त्याचा काटा कुठेही लागणार नाही याची काळजी घ्यायची. मीठ लावून 2-3 पाण्यातनं धुवून घेतली आणि तरीसुद्धा मी परत मीठ लावलं आहे. आता ना कैचीचा वापर करा ही काटे काढण्यासाठी. हे काटे खूप डेंजर असतात, हाताला लागले तर म्हणजे सडतो हात किंवा खूप त्रास होतो. हा बघा, हा एक काटा आहे, याला मोठा दिसला. पहिले मी ना सगळे काटे काढून घेते, साफ कशी करायची ते दाखवते. हा बघा, हा दुसरा काटा. कोळणी असं हाताने मोडून काढतात. त्याची धारवाली घ्या. बघा, बुळबुळीत आहे. आणि ह्याचं जे इथे आहे ना, अंडी असतात चिवणीमध्ये आणि त्या अंड्यांची खरंच चव असते. आज आपण फ्राय आणि कालवण दोन्ही बघणार आहोत. आणि हे असं खेचलं ना, खेचून ॲक्च्युली निघतं. मी कापून काढते. हे बघा अंडी, आणि हे मग मध्ये हे त्याच्या आतड्याने घाण असतात, ती मग काढून टाकायची. अजून एक चिवणी दाखवते साफ करून. हात बुळबुळीत होतात, बाजूला नळ ठेवा चालू, म्हणजे दरवेळी हात साफ करता येतील. आणि हे मग शेपटी. चिवणी आपली परफेक्ट साफ झाली आहे. अजून एक दाखवते कशी साफ करायची. ठीक आहे. आता आपण कालवण करायला अशीच अख्खी सोडायची. अंडी फुटली नाही पाहिजे, अंड्यांमध्ये चव असते, नाही तर सगळं फुकट जाईल. आणि फ्राय करायचं असेल तर आपण चिरा मारून घेणार. चिवणीच्या रश्श्याचं वाटण: कोथिंबीर साधारण 1 मूठ घेतले, अर्धवळ खुलं खोबरं, आलं 1 इंच आणि लसूण कांदा 1 अख्खा घेतलाय, 1 हिरवी मिरची. हे आता कच्चं आपल्याला मिक्सरला मऊ वाटून घ्यायचं आहे. वाटून झाले. खोबरेल तेल तुमचं घरात जे रेग्युलर असेल ते वापरा. मी कोकोनट ऑइल, फिशला छान चव येते. आपलं हिरवं वाटण वाटलेलं छान तेलामध्ये ते परतून घ्यायचं. आणि नंतर मिक्सर घेऊन आपण पाणी ॲड करणार, आपल्याला किती पाहिजे ते. त्याच्यामध्ये आपला मालवणी मसाला पहिले छान परतून घेऊया, 2 ते 3 मिनटं. मिक्सर घेऊन पाणी वाढवायचं. 5-6 मिनटं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. मीठ घालूया. आपण चिंच वापरणार आहोत, वाटणातही घालू शकतात चिंच, पण मी अशी अख्खीच टाकणार आहे. चवीनुसार. मध्यम आचेवर वाटण छान तेलात परतायचं आहे. आणि मालवणी मसाला 1 चमचा, हळद. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं. अजून 5 मिनटं पकडून चालेल.
स्टील आहे ना, स्टीलची आहे ना कढई, त्यामुळे हलवत राहायला लागतं. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी मी टाकते. छान परतलं, तेल सुटलंय. चिंच आवडीनुसार, एक साधारण 2 सुपारीचे 2-3 सुपारीचे, म्हणजे तुम्हाला किती आवडतं त्यानुसार. आता आपण पाणी ॲड करूया मिक्सरमधून. आता किती पातळ हवं त्याप्रमाणे तुम्ही रस्सा बनवा. अजून पाणी घालूया आणि छान उकळी आल्यावरती आपण चिमणी त्याच्यामध्ये सोडणार. आता छान उकळी येऊ दे. चिंचेचा आंबटपणा त्याच्यामध्ये आला पाहिजे. तुम्ही कैरीही घालू शकता. छान उकळी येऊ दे आणि मग आपण त्याच्यामध्ये चिवणी सोडायची उकळी आल्यानंतर. उकळी आली आहे मस्त. आता आपण चिवण्या सोडूया. मी अर्ध्या तळायला ठेवल्यात आणि अर्ध्या मी रश्श्यामध्ये सोडणार. मोठ्यावाल्या तळायला ठेवा आणि छोट्या रश्श्यामध्ये 1-2 सोडल्यात, कारण 5 आहेत. 5 तळून आम्हाला 5 माणसं, त्यामुळे 5 लागतील. 2 चिवणींचा रस्सा मस्तपैकी. चिवणीचा त्याच्यामध्ये चव उतरेल आणि छान असं शिजू दे. खूप हलवायच्या नाही, नाहीतर मग ती अंडी फुटतील. कोथिंबीरने गार्निश करायचं. तर आपला चिवणीचा रस्सा तयार आहे राईस बरोबर खाण्यासाठी. गार्निशिंग